नमस्ते मुलांनो, कसे आहात? मुलांनो, आपण रात्रीच्या वेळेस सुमारे 4000 तारे आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकत असतो. आपला सूर्य हा देखील एक सामान्य तारा आहे. सामान्य तारा म्हणायचं कारण असं की सूर्याच्या वस्तुमानाच्या कमी अथवा अधिक वस्तुमान असलेले, आकार असलेले अथवा तापमान असलेले असंख्य तारे आपल्या दीर्घिकेत अथवा या विश्वात उपलब्ध आहेत. सूर्य हा आपल्या सर्वात जवळचा तारा असल्यामुळे आपल्याला तो खूप मोठा वाटत असतो. हे तारे हे तप्त वायूंचे गोल असतात. आपल्याला मुलांनो सूर्याचे गुणधर्म ह्या भागामध्ये आपल्याला पाहायचे आहेत. सूर्याचं वस्तुमान हे सुमारे 72% हायड्रोजन वायूने बनलेलं आहे, तर सूर्याच्या वस्तुमानाच्या 26% हेलियम हा वायू आहे, तर इतर 2% भाग हा हेलियमपेक्षा जास्त अनुक्रमांक असलेल्या वायूने व्यापलेला आहे. आपल्या सूर्याचं वस्तुमान हे आपल्या पृथ्वीच्या वस्तुमानापेक्षा सुमारे 3.3 लक्ष पट एवढे अधिक आहे, तर सूर्याची त्रिज्या ही पृथ्वीच्या त्रिज्येपेक्षा सुमारे 100 पट एवढी अधिक आहे. इतर ताऱ्यांचं वस्तुमान हे मोजण्यासाठी सूर्याच्या वस्तुमानाचा उपयोग केला जातो व सूर्याचं वस्तुमान हे मास ऑफ सन या संज्ञेने ओळखले जाते. सूर्यापेक्षा कमी व अधिक असलेले असंख्य तारे आहेत. इतर ताऱ्यांचं वस्तुमान हे सूर्याच्या वस्तुमानाच्या 1.5 पट पासून ते सुमारे 100 पट एवढे असू शकते. इतर ताऱ्यांची त्रिज्या ही सूर्याच्या त्रिज्येपेक्षा 1.5 पट पासून ते 1000 पट पर्यंत असू शकते. मुलांनो, सूर्याच्या वयाच्या बाबतीत विचार केला अथवा इतर ताऱ्यांचं वय जर आपण लक्षात घेतलं, तर मुलांनो ताऱ्यांचं वय म्हणजे ताऱ्यांच्या निर्मितीनंतर गेलेला काळ होय. हा काळ अब्जावधी अथवा सहस्र वर्षांनी एवढा असू शकतो. शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की सूर्याच्या गुणधर्मात जर बदल झाले असते तर पृथ्वीच्या गुणधर्मात बदल झालेला दिसून आलेला असता. परंतु शास्त्रज्ञांनी केलेल्या अभ्यासानुसार पृथ्वीच्या गुणधर्मामध्ये कोणताच बदल हा झालेला नाही आहे. म्हणजेच सुमारे 4.5 ते 5 अब्ज वर्षामध्ये सूर्याच्या गुणधर्मात कुठलाही बदल झालेला नाही व पुढील 4.5 ते 5 अब्ज वर्षांमध्ये त्यामध्ये हळूहळू बदल होत जाणार आहे.